हाय फ्रेंड्स, आपलं कॉम्पिटेटिव्ह कॉर्नरमध्ये स्वागत आहे. तर आपण काल 25 क्वेश्चन पाहिले होते आणि आज आपण पूर्ण 50 क्वेश्चन कंप्लीट करणार आहोत. तर आता तुमच्यासमोर 26 नंबरचा क्वेश्चन आहे. काय CH3 CH डबल बॉन्ड CH2 HBr पेरॉक्साईड. तर इथं आपल्याला काय दिसतंय की पेरॉक्साईडच्या प्रेझेन्समध्ये इथे आपल्याला प्रोडक्ट फॉर्म करायचं आहे. तर मग काय असू शकतं, तर याची जर आपण रिॲक्शन केली तर आपण पाहू शकतो. तर आपल्याला माहीत असेल की ते आपल्याला कोणता रूल वापरावा लागेल की ज्याच्यामध्ये आपल्याला लेस नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम असेल तिथं आपल्याला BR ॲड करायचं आहे. तर आपण इथं पाहू शकतो, मी नाही इथं प्रोडक्ट लिहिलेलं आहे C3H7BR. तर आपण या जागेवर CHच्या जागेवर BR टाकणार आणि मग आपल्याला प्रोडक्ट मिळणार C3H7BR. तर इथं नाव काय झालं, N प्रोपिल ब्रोमाइड. तुम्हाला समजलं असेल. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचं क्वेश्चन पाहूया काय आहे. फॉर अ hypothetical reaction A plus B tends to C, it is found that the doubling the concentration of A increases the rate by 8 times and doubling the concentration of B increases at the rate of 4 times the overall order of the reaction. इथे आपल्याला ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विचारली. केमिकल कायनेटिक्स मधला क्वेश्चन हा. आपण याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला लगेच समजेल की याचा आन्सर येईल 5 येईल. मी आता काही कॅल्क्युलेशन करून दाखवत नाही. हे जर तुम्ही थोडंसं अभ्यासलं किंवा पुस्तकामध्ये दिलेलं आहे असं या टाईपचं क्वेश्चन असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला आन्सर कीमध्ये असा दिसेल. कारण की याच्यामध्ये खूप सारे असे क्वेश्चन आहेत की ऑर्डरमध्ये काढा किंवा हे क्वेश्चन जास्त विचारले जाऊ शकतात. आणि असे क्वेश्चन माझ्यामध्ये JEEच्या पेपरला सुद्धा येतात. तर हे थोडंसं तुम्हाला जर परफेक्ट करायचं असेल तर मला तुम्ही कमेंट करा की हा क्वेश्चन मला पाहिजे. तर मी तर तुम्हाला पूर्ण हा एक्सप्लेन करून दाखवीन. कारण की हा सॉल्व करायला आपल्याला खूप टाईम लागेल. तर आपल्याकडे एवढा टाईम नाही आहे. तर आपण आता पुढचा क्वेश्चन घेऊया. पुढचं क्वेश्चन असं आहे की आयडेंटिफाय द इनकरेक्ट स्टेटमेंट अबाउट द मर्क्युरी इन बॅटरी. चुकीचं स्टेटमेंट ओळखायचं आपल्याला की याच्यामध्ये चुकीचं काय आहे. मर्क्युरी बॅटरीमध्ये झिंक ॲनोड असतो आहे, बरोबर आहे. म्हणजे डी पर्याय तर नाही आहे. ड्रायसेल असतो ते पण बरोबर आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक वॉचर, हिअरिंग एड्स हे सगळे बरोबर आहे. पण प्रायमरी ड्रायसेल यूज होत नाही. तर आता आपण ऑप्शन कोणता आहे, इथे ए ऑप्शन असा आहे की ते इनकरेक्ट आहे की इट इज अ प्रायमरी ड्रायसेल. मर्क्युरी बॅटरी प्रायमरी ड्रायसेल नसते. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. पुढचा क्वेश्चन हा 11चा आहे. सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. काय द सेम कंपाऊंड ऑब्टेन फ्रॉम व्हेरियस सोर्स हॅज द सेम पर्सेंटेज कंपोजिशन ऑफ द कार्बन अँड हायड्रोजन इज इंडिकेट्स दॅट. तर आपल्याला माहिती आहे की सेम पर्सेंटेज ऑफ कंपोजिशन कार्बन अँड हायड्रोजन असं विचारलं असेल तर काय होईल, लॉ ऑफ डेफिनाईट प्रपोर्शन. काय होईल, लॉ ऑफ डेफिनाईट प्रपोर्शन. तर खूप सिम्पल क्वेश्चन होता. या टाईपचे क्वेश्चन CETला येऊ शकतात. फक्त 10 क्वेश्चन असतील केमिस्ट्रीचे 11 बेस. पण बाकीचे 40 क्वेश्चन हे आपल्याला 12च्या सिलेबस असतील. तर तुम्ही अभ्यास सुरू केला असेलच. तर आता पुढचा प्रश्न असा आहे की टू ऑब्झर्व अँड एलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉईंट ऑफ 0.05 डिग्री सेल्सिअस द अमाऊंट ऑफ सोल्यूट मोल वेट 100 टू बी ॲडेड टू 100 ग्रॅम ऑफ वॉटर KB इज इक्वल टू 0.5. तर आपल्याला इथे सोल्युशनमधला बॉइलिंग पॉईंटचा फॉर्म्युला वापरावा लागेल. आणि तर काय, डेल्टा TB इज इक्वल टू ओमेगा इंटू KB इंटू 1000 इंटू M इंटू ओमेगा. हा जर आपण फॉर्म्युला वापरला आणि त्याच्यामध्ये नुसतं व्हॅल्यू पुट केल्या तर आपल्याला काय मिळेल, ॲन्सर लगेच मिळून जाईल. तर फॉर्म्युला कसा आहे, मी ते फॉर्म्युला लिहिलेला आहे. डेल्टा TB इज इक्वल टू ओमेगा इंटू KB इंटू 1000 अपॉन M इंटू ओमेगा. हा तुम्ही फॉर्म्युला नोट डाऊन करून ठेवा किंवा मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे हा. आपला क्वेश्चन वेस्ट बेंगॉल JEEला विचारला गेला पाहिजे आणि असल्या टाईपचे क्वेश्चन आपल्याला CETला येऊ शकतात. तर यासाठी खूप
इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे हा. तर त्याचं जर आपण ॲन्सर आपण जर व्हॅल्यू पुट केल्या त्याचं जर ॲन्सर पाहिलं तर त्याचा ॲन्सर येईल, त्याचा ॲन्सर येईल C 1 ग्रॅम. तुम्ही व्हॅल्यू बरोबर पुट करा, तुम्हाला हे परफेक्ट खूप सोपं आहे. फक्त कॅल्क्युलेशन तुम्हाला थोडंसं जमायला पाहिजे, बाकीचं ओके. पुढचा क्वेश्चन आहे द नंबर ऑफ ॲटम्स इन 500 ग्रॅम ऑफ FCC क्रिस्टल ऑफ अ मेटल विथ डेन्सिटी D इज इक्वल टू 10 ग्रॅम सेंटीमीटर क्यूब अँड सेल एच 100 पिकोमीटर इज इक्वल टू. द मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. तर आपल्याला इथं आपल्याला काय विचारलं, सेल एच इज इक्वल टू M विचारलेला आहे. तर आपल्याला पुस्तकामध्ये दुसरा फॉर्म्युला डेन्सिटीचा आहे. तर मग तो आपल्याला कसा तयार करता येईल, तर मी लिहिला इथे रो इंटू ए क्यूब इंटू Na/n. हा फॉर्म्युला मी तयार केलेला आहे. हा असा फॉर्म्युला सेम टू सेम पुस्तकात नाही आहे. तर हा फॉर्म्युला तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. तर याच्यात जर आपण नुसते व्हॅल्यू पुट केल्या तर आपल्याला काय मिळेल, 5 इंटू 10⁻24. फक्त तुम्हाला जर कॅल्क्युलेशन परफेक्ट जमत असेल तर फिजिकल केमिस्ट्रीला तुम्हाला पैकीच्या पैकी बघायला काहीच हरकत नाही आहे. फक्त फॉर्म्युला पाठ करा आणि कॅल्क्युलेशन परफेक्ट करा, बस ओके. पुढचा क्वेश्चन आहे सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन अबाउट द फॉलोइंग रिॲक्शन CH3CH2N प्लस CH3I मॉइस्ट Ag2X आणि ही काय ट्रायंगल Y+Z+H2O. तर इथे आपल्याला एक्स विचारलेला आहे. तर आपण पाहू शकतो की Ag2O माझा काय प्रोडक्ट फॉर्म होईल, ॲसिडिक होईन का बेसिक होईन. तर आपला जो पहिला प्रोडक्ट होईल एक्स तो काय होईल, स्ट्रॉंगला ॲसिडिक होईल, बेसिक होईल. तर करेक्ट ऑप्शन डी आहे की द प्रोडक्ट एक्स इज स्ट्रॉंगली बेसिक. तर आपण आता पुढचा प्रश्न घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन इज विच वन ऑफ द फॉलोइंग कॅनॉट ॲक्ट ॲज अ रेड्युसिंग एजंट. तर आपल्याला माहिती आहे की CuF, FeS आणि ClO2 हे रेड्युसिंग एजंट आहे. फक्त CO2 हा रिड्युसिंग एजंट, CO2 इज नॉट अ रिड्युसिंग एजंट. पुढचा क्वेश्चन आहे अ सिस्टम ॲब्झॉर्ब 900 जूल ऑफ हीट अँड डज वर्क. द चेंज इन इंटरनल एनर्जी फॉर द प्रोसेस इज प्लस 460 जूल. द वर्क डन ऑफ द सिस्टम. इथे आपलं वर्क डनचा फॉर्म्युला यूज करायचा आहे. इथे आपलं वर्क डन विचारलं आहे, तुम्ही वर्क डनचा फॉर्म्युला ΔU इज इक्वल टू Q प्लस W. तर या डायरेक्ट व्हॅल्यू पुट करायचं नाही, मग आपण थोडासा फॉर्म्युला काय करू, ट्विस्ट करू. तर काय होईल, W इज इक्वल ΔU मायनस Q. आपल्याला माहिती आहे की 460 काय आहे, 900 काय आहे, 900 काय आहे जूल ऑफ हीट. त्याच्यानंतर इंटरनल एनर्जी काय ΔU 460. तर आपण याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर काय होतं आहे, -440. म्हणजे याचं उत्तर काय असेल, -440 जूल. आपल्याला वर्क डन काय मिळालं, -440 जूल. तर आपण आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया. काय द व्हॅलेन्स शेल ऑफ इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन V3 प्लस आयन. तर आपल्याला ट्रान्झिशन आणि इंटर ट्रान्झिशनमध्ये हा आपल्या चॅप्टरमध्ये आहे. तर तुम्ही नुसतं याचं कॉन्फिगरेशन जरी केलं किंवा JEEच्या पेपरलासुद्धा या टाईपचे क्वेश्चन विचारले जातात. तर याचा आपण जर करेक्ट ऑप्शन पाहिलं तर याचं करेक्ट ऑप्शन असं आहे की 3D2 इज अ V3 प्लस आयन. आपण आता पुढचा क्वेश्चन पाहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे की नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स इन पॅरासिटेमॉल. तर यासाठी त्याचं जर ॲन्सर आपण पाहिलं की डायरेक्ट याचं जर ॲन्सर पाहिलं तर काय येतं आहे, 20 येतं आहे. तर आपल्याला जर पॅरासिटेमॉलचा फॉर्म्युला माहीत असेल तर आपल्याला मग अजून लक्षात येईल. तर आता मी ते पॅरासिटेमॉलचा फॉर्म्युला लिहिला आहे. तर याच्यामध्ये जर डबल बॉन्ड असेल तर काय होतं, सिग्मा होतं आणि त्याच्यातला एक सिग्मा असतो आणि एक पाय असतो. ते आपण पाहू शकतो की किती झालेले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 20पर्यंत आहे. आणि किती आहे, आणि पाय बॉन्ड आहे किती आहे, 4 आहे. पाय बॉन्ड किती आहे, 4. आणि सिग्मा बॉन्ड किती आहे, 20. नोट डाऊन करून घ्या की पाय बॉन्ड आहे किती आहे, 4 आहे. ते आपल्याला पाय बॉन्डसुद्धा विचारू शकतात आणि सिग्मा बॉन्डसुद्धा विचारू शकतात.
पुढचा क्वेश्चन की पोलोनियम बिलॉंग्स टू. तर पोलोनियम हा ग्रुप कोणचा आहे? ग्रुप 16मध्ये. कोणचा आहे? ग्रुप 16मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन. तर आपण जर पाहिलं हायब्रिडायझेशन ऑफ निकेल इन NiCl4 तर पाहिलं तर आपल्याला अगोदर अशी अरेंजमेंट करावी लागते आणि मग त्याच्यातून मग समजतं की SP कोणचं आहे, SP3 कोणचं आहे, SP2 कोणचं आहे. तर याच्यावरून आपल्याला अगोदर असं टेबल दाखवावा लागतो. त्याच्यानंतर ते आपले जे बॅलन्स आहे त्याप्रमाणे आपल्याला काय करावं लागतं, ते बॉन्ड भरावं लागतात. त्याच्यावरून काय करतं की NiCl4 काय आहे? SP3 आणि NiCl4 हे काय? DSP2. तर आपण पुढचं क्वेश्चन पाहू. पुढचा क्वेश्चन आहे पॉलिमर्समधला विच ऑफ द फॉलोविंग पेअर रिप्रेझेंट नॅचरल पॉलिमर. नॅचरल पॉलिमर आपल्याला विचारलेला आहे. तर आपण 100% सांगणार की सिल्क आणि ऑर्लॉन. नाही, तर ते चुकीचं आहे. तर करेक्ट ऑप्शन काय? लिनेन आणि सिल्लोज. हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तुमच्या इथं मार्क गेला नाही पाहिजे. प्लीज हा MCQ नोट डाऊन करून ठेवा. पुढचा क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग इज इनकरेक्ट. कोणचं चुकीचं आहे? तर आपण पाहू शकतो काय NaCl डिझॉल्व इन वॉटर, क्लोरिस्ट्रॉल डिझॉल्व इन वॉटर, नॅफ्थॅलिन डिझॉल्व इन बेन्झिन, शुगर इन डिझॉल्व इन वॉटर. तर इनकरेक्ट ऑप्शन कोणता आहे? तर काय? बी, क्लोरिस्ट्रॉल डिझॉल्व इन वॉटर हे चुकीचं ऑप्शन आहे. तर आपण आता पुढचा क्वेश्चन पाहू. पुढचं क्वेश्चन आहे हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स कॅन फिट इन द ऑर्बिट फॉर विच N=4 अँड L=2. आपण हे जर सॉल्व केलं तर आपल्याला काय उत्तर मिळेल? 2. हाऊ मेनी इलेक्ट्रॉन कॅन बी ऑर्बिटल इन N4 आणि L2. याचं जर आपल्याला तुम्हाला जर डिटेलमध्ये पाहिजे असेल ॲन्सर तर तुम्ही कमेंट करा. मग आपण याच्यावर डिटेलमध्ये सोल्युशन पाहू, कारण याला खूप टाईम लागतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग इज अ एक्झाम्पल ऑफ लिक्विड सिस्टीम. सोल्युशनमधला टॉपिक आहे लिक्विड सिस्टीम कोणची आहे? चीज नाही आहे, क्युमिक स्टोन नाही आहे, सेल्फो नाही आहे, पण हेअर क्रीम हा असा सबस्टन्स आहे की तो लिक्विडचं एक्झाम्पल आपल्याला देऊ शकतो. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सेटझिप रूल स्टेट्स दॅट डायरेक्ट प्रोडक्ट इज द मेजर प्रोडक्ट इन दी हायड्रोहायड्रोजनेशन ऑफ ॲन अल्किल हॅलाइड. तर आपल्याला माहीत आहे की मोर सबस्टिट्यूटेड प्रोडक्ट इज द मेजर प्रोडक्ट इन द हायड्रोहायड्रोजनेशन ऑफ ॲन अल्किल हॅलाइड. आपल्याला माहिती तर काय आहे? मोर सबस्टिट्यूटेड. तर आता आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहू. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? KSP ऑफ अ स्पेअरिंगली सोल्युबल सॉल्ट AB इज 1 × 10⁻⁸ when A plus is equal to 10⁻⁴m. Which of the following concentration of B minus will not give the precipitate of AB. याचं आपण जर सोल्युशन पाहिलं तर आपण इथं पाहू शकतो की AB इज A प्लस आणि B मायनस. याचं आपण KSP काढलं तर काय होईल? A प्लस आणि B मायनस. आणि A प्लस आणि B मायनसचं काय होईल? ही ग्रेटर आहे कशापेक्षा? 1 × 10⁻⁸ पेक्षा. जर आपण याचं पुढं जर पाहिलं तर असं होईल. त्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला काय मिळेल? बी ऑप्शन मिळतं. बी ऑप्शन काय? 1 × 10⁻⁵. चेक करून घ्या याचा आन्सर बी आहे का? हां, तर याचा आन्सर काय आहे? बी आहे. बी इज अ करेक्ट ऑप्शन. आपण आता पुढचं क्वेश्चन पाहू. What is the order of the reaction if the rate of the constant K is mole dm-3 s-1. त्याचं करेक्ट ऑप्शन आहे सी. याचा जर आपल्याला चार्ट दिलेला आहे पुस्तकात किंवा आपण जर थोडा स्टडी केला मनापासून तर आपल्याला थोडंसं नोट्स काढल्या तर याच्यामध्ये आपण नोट डाऊन करून घेतलेलं असतं की 0 कशाला आहे, 1 कशाला आहे, ऑर्डर 2 कशाला आहे. तर आपल्याला माहिती आहे की काय आहे? युनिट ऑफ द रेट ऑफ कॉन्स्टंट मोल dm-3 आणि s-1 काय आहे? 0 आहे. काय? 0 इज अ परफेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन इज नंबर ऑफ द अनपेअर्ड F इलेक्ट्रॉन इन यूटेरियम Z=17. तर आपल्याला माहिती आहे की किती आहे F इलेक्ट्रॉनचा यूटेरियम अनपेअर्ड इलेक्ट्रॉन 0 आहे. त्याचं पण काय आहे? 0 आहे. याचं जर आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काढलं तर आपल्याला त्याच्यातून लगेच समजून येईल किंवा पुस्तकामध्ये टेबल दिलेलं आहे त्याच्यावरून सुद्धा आपल्याला लॉजिक लागू शकतं. मोस्ट
Easy question. The following reaction is known as RCl plus NaI acetone RiNaCl. याच्यामध्ये आपल्याला किती वेळेस आय दिसतोय? 2 वेळेस. तर मग याचा अर्थ कोणची रिॲक्शन झाली? आय म्हणजे काय? आयोडीन. मग आता इथं काय फिंकल्स्टन रिॲक्शन. फिंकल्स्टनमध्ये पण 2 वेळेस आहे आणि वरती पण 2 वेळेस आहे. तर लगेच समजून घ्यायचं की कोणची आहे? फिंकल्स्टन रिॲक्शन. ऑप्शन इज ए, फिंकल्स्टन रिॲक्शन. Next question is diadesh on heating with excess of concentration of HI gives 2 moles of ethyl iodide. तर याचा आपण जर सॉल्व केलं की इथाईल आयोडाईडचा फॉर्म्युला आणि एच आयच्या प्रेझेन्समध्ये गेलं तर आपल्याला काय मिळेल? डाय इथाईल इथर. या ऑप्शन इज परफेक्ट. तुम्ही स्ट्रक्चर काढा, तुम्हाला लगेच समजून येईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे द बेस्ट रिएजंट फॉर द कन्वर्जन इज. तुम्ही लगेच सांगता की AlIAlH4 की नाही, पण ते चुकीचं आहे कारण की तो रिएजंट तिथं वापरला जात नाही. तर मग इथं परफेक्ट कोणता रिएजंट वापरला जातो? तर B2H6H2O2NaOH हा रिएजंट इथं वापरला जातो. लास्ट आणि बेस्ट खूप अवघड, सोपा आणि एकदम परफेक्ट आहे. तर बघा क्वेश्चन काय तर प्रोडक्ट सी इन द फॉलोइंग. आपल्याला प्रोडक्ट सी काढायचा आहे. CH3CH2Br KCN. ए काढायचा आहे, बी काढायचा, सी काढायचा आहे. तर आपल्याला काय करायचं? अगोदर ए काढायचा आहे, मग बी काढायचं. तर याला जर तुम्हाला जर डिटेलमध्ये सोल्युशन पाहायचं असेल तर आपल्याला तुम्ही कमेंट करा की याचं पण तुम्हाला असे आपले 3 ते 4 क्वेश्चन असे आहेत की ते थोडेसे डिटेलमध्ये सोल्युशन आहे की तुम्हाला जे भेटू शकतात. पण याला टाईम लिमिट आहे आणि पाहू आपण. तुम्ही जर सगळा व्हिडिओ पाहत असताल तर तुम्हाला कळेल की कोणचे क्वेश्चन असे की ते लेंदी आहे किंवा कोणते असे इम्पॉर्टंट आहे. तर ते तुम्ही बघा. जे तुम्हाला जर अजून डिटेलमध्ये सोल्युशन पाहिजे असतील तर कमेंट करा, म्हणजे मग आम्हाला अजून प्रयत्न करता येतील. तर याचं जर आपण जर करेक्ट ॲन्सर पाहिलं तर काय आहे? CH3CH2OH. द ऑप्शन बी इज करेक्ट. तर थँक्यू व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि पुढची मॉक टेस्टची सोल्युशन पाहिजे असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा की पुढचा व्हिडिओ पण पाठवा. आणि व्हिडिओ कसा वाटला, याच्यात काय अजून इम्प्रूव्हमेंट करता येईल ते पण सांगा. थँक्यू.